नमस्ते. मी आज अशी औषधं दाखवणार आहे तुम्हाला की त्याचा उपयोग घरामध्ये होतो. आणि ती औषध आहेत कंपनीची, पण ती माझी आई सकट आहे ना. माझी आई आम्हाला उपयोगी करायची ना, म्हणजे आम्हाला उपयोगात आणायची. तीच औषधं मी पण आता माझ्या मुलांसाठी मी ती घरामध्ये आणून ठेवली आणि ती मी आता तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्ही पण तसं आणून ठेवू शकता घरामध्ये आणि त्याचा उपयोग करू शकता. ते मी दाखवते तुम्हाला. ही अशी औषधं आहेत, ही सर्व घेतलेली आहेत मी एका ताटामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी. म्हणजे हे तुम्ही घरामध्ये आणून ठेवू शकता कायमची. हे पहिलं आहे ना, हे ग्राईप वॉटर आहे. ही बाटली खोलली नाही, मी नवीनच आणली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण ती मला परत करायची आहे. ही ग्राईप वॉटर आहे. ही कशी मुलांना एकदम छोटं बाळ झालं ना त्यापासून तर ते म्हणजे 6 महिने 7 महिने 8 महिने म्हणजे 1 वर्ष 2 वर्षापर्यंत ही ग्राईप वॉटर पाजायची. म्हणजे सकाळी संध्याकाळी असे 2 टाईम 1-1 चमचा, म्हणजे 1-1 ड्रॉप आहे ना, 1-1 चमचा असा पाजायचा. त्याच्यामुळे कसं मुलांच्या पोटात पण दुखत नाही. आपल्याला कळत नाही ते रडतं मूल कशासाठी, पोटात दुखतंय का, असं हे काय कळत नाही ना. त्याच्यामुळे हे कसं औषध 2 टाईम पाजायचं. त्यांना झोप पण चांगली लागते आणि त्यांच्यामध्ये पोटात पण दुखत नाही. हे ओव्याचं सगळं म्हणजे प्रकारचं हे औषध बनवलेलं असतं. ते माझी आई आमच्यासाठी उपयोगी करायची. तसं मी माझ्या मुलांनासुद्धा हे मी औषधं आणून ठेवली आणि त्याचा उपयोग केला आहे. ही ग्राईप वॉटर आहे. हे तुम्ही घरामध्ये आणून ठेवू शकता. लहान मुलं असल्यावर म्हणजे लहान मुलांसाठी आहे, हे आणून ठेवू शकता. हा एक प्रकार आहे. आणि दुसरं म्हणजे आहे ना, हे कानात घालायचं ड्रॉप आहे. हे अँटीबायोटिक आहे. हे कानात घालण्यासाठी आहे. म्हणजे कान दुखतो, कानात मैल होतो आणि सारखी मुलं आहे ना कानात बोट घालत बसतात, हलवत बसतात. त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की त्यांचा कान दुखतो आहे. तर असं आपले प्रकार आपल्या मुलांमध्ये दिसला ना, किंवा मुलं कान दुखतो म्हणतात किंवा कानामध्ये सारखं बोट घालतात, हलवतात असं, तर त्याच्यामध्ये हे कसं रात्रीचं किंवा दुपारचं असं कधी पण म्हणजे वेळ असेल ना, त्यांना दुखत असेल तेव्हा 1-2 ड्रॉप आहे ना, याच्यामध्ये ड्रॉप आहे थेंब टाकायचं. तर हे आपण आहे ना याच्यामध्ये 2-3 थेंब कानामध्ये टाकू शकता. असं हे औषध आपण नेहमी घरामध्ये आणून ठेवा, हे एक सांगते. आणि त्याच्यानंतर आहे ना, ही एक तिसरी गोष्ट आहे. हे जीवन मिक्सचर आहे. हे जीवन मिक्सचर म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे माझी आई आम्हाला वापरायची. म्हणजे आता किती वर्ष झाली हे त्यापासून हे चालू आहे. पण आता काय झालं आहे, जी पहिली पॉवर होती ना ती आता या औषधामध्ये पॉवर नाही आहे. तर हे कंपनीवाल्याने खूपच म्हणजे ते पातळ औषध बनवलं आहे. म्हणजे आता आहे ना, एक झाकण याचं या बाटलीचं एक झाकण घेतलं ना तरी पण त्याची पॉवर नाही पोचत. म्हणून आहे ना कंपनीवाल्यांनी सुद्धा आहे ना हे औषध आता जसं पहिलं होतं ना तसं बनवायला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगते, हे औषध तुम्ही घरी आणून ठेवू शकता. कधी पोट फुगतं, गॅस होतो, मुलांच्या पोटात दुखतं, त्याच्यासाठी आहे ना हे जुलाब होतात. किंवा असं म्हणजे दात दुखतो ना तरीसुद्धा हे कापसामध्ये भिजवून आहे ना, कापसाचा बोळा करून दात दुखतो तिकडेसुद्धा हे ठेवू शकता. म्हणजे डॉक्टरकडे जाईपर्यंत हा असा घरगुती उपाय आहे. हा असा आहे ना, हे त्याच्यासाठी औषध हे आणून ठेवायचं. मोठ्या माणसांनीसुद्धा पोटात दुखत असल्यास, पोट फुगलं असल्यास याच्यामध्ये अर्धं झाकण म्हणजे पाणी थोडं घ्यायचं, अर्धा कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धं झाकण हे औषध ओतायचं. पूर्वी कसं अर्धं झाकण औषध नाही लागायचं, 2 नाही तर 3 थेंब असे लागायचे. अर्धा कप पाणी घेतलं की त्याच्यामध्ये 2-3 थेंब घेतले की एवढी त्याची पॉवर होती. पण आता एवढी आहे ना, आत्ता ह्या औषधामध्ये पॉवर कमी झालेली आहे. त्याच्यासाठी अर्धा झाकण लागतो. म्हणजे आपण अर्धा कप पाण्यामध्ये अर्धा झाकण घ्यायचं. म्हणजे पोटात वगैरे दुखत असल्यावर सगळ्या गोष्टीवर हे चालतं. आणि दुसरं म्हणजे हे 4थं औषध आहे. हे सोप्रामेशन आहे. ही सोप्रामेशनची ट्यूब आहे. ही पण मी म्हणजे पहिल्यापासून मी वापरते घरामध्ये. समजा मुलांना कुठे लागलं, पडून आले, कुठे काय घसपटलं वगैरे, तर त्याच्यावर आहे ना हे लगेच लावायचं. म्हणजे साबते पाण्याने स्वच्छ करायचं आणि त्याच्यावर हे औषध सोप्रामेशनची ट्यूब आहे ना, ते आपण अशा हाताने बोटाने लावायची. कुठे पडलं झडलं तर असं त्याच्यावर लावायचं. भाजलं असेल तर भाजलेल्या याच्यावर पण ही ट्यूब लावायची. म्हणजे ही एक औषध आहे ना, आपण घरात आणून ठेवायचं. आणि हा ओवा आहे ना, समजा आपल्याला पोटात दुखतं आहे किंवा आपल्याला गॅस झाला आहे, तर आपण असं हातामध्ये घेऊन आहे ना, असं ह्याच्यावर असं खाताना आहे ना खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, कारण हा तिखट असतो, खाताना तोंड आहे ना भाजतो. त्याच्यामुळे आहे ना ह्याच्यावर खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, नाही तर शेंगदाणे वगैरे घ्यायचे आणि हा ओवा आहे ना चावून खायचा. नाही तर असं जर आपल्याला चावायचं नसेल ना तर असं तोंडात टाकायचं आणि त्याच्यावर पाणी प्यायचं. म्हणजे आपल्याला गॅस वगैरे पोट फुगलं समजा, गॅस झाला, तर त्याच्यावर हे औषध आहे की असं हा ओवा खायचा. त्याच्यामुळे पोटात दुखायचं पण थांबतो. आणि हे कसं इलेक्ट्रोची पावडर आहे. ही कशी माझ्याकडे आत्तापर्यंत पण नेहमी माझ्या घरात असते. म्हणजे कधी समजा असं अशक्तपणा आला, थकल्यासारखं वाटलं,
तर आपण कसं साखर मीठ टाकून पाणी प्यायचं. त्याच्यामध्ये आहे ना हे इलेक्ट्रॉलची पावडर आहे. एक पेला पाणी घ्यायचं ना, 1 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ही 2 चमचे पावडर टाकायची आणि हे पाणी प्यायचं. म्हणजे दिवसातून 2-3 वेळा पिलं ना की ते अशक्तपणा होत नाही. आपण चक्कर आल्यासारखे होते, ते कसं थकल्यावर असं होतं, म्हणून हे पाणी प्यायचं. आणि मुलांना सुद्धा जुलाब वगैरे होतात ना, ते जुलाब झाले डॉक्टरकडे जाईपर्यंत हे आपण हा असा प्रकार आहे ना करून देऊ शकतो. म्हणजे 1 ग्लास पाणी आणि 2 चमचे ही पावडर त्याच्यात टाकून पाणी द्यायचं. कारण जुलाब होऊ नये ना, हाडातलं आपल्या पाणी आहे ना कमी होतो, म्हणजे मुलांच्या. त्याच्यासाठी हे पाणी द्यायचं. ही पावडर आपण घरात आणून ठेवायची पॅकेट. इलेक्ट्रॉलची पावडर आहे. हे असं सगळं थोडंसंच मी आता तुम्हाला दाखवलं आहे घरगुती औषध. हे तुम्ही आहे ना, खरं सांगते, तुम्ही घरात आणूनच ठेवा. ही ग्राय बॉटल आहे ना, ही फक्त छोट्या मुलांसाठीच आहे. म्हणजे 1-2 वर्ष मुलांसाठीही चालते. हे बाकीचं हे सगळं औषध आहे ना, हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्वांसाठी हे उपयोगात येणारं औषध आहे.